मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती। तर आजची रेसिपी बनवलेली आहे माझ्या नंदनी म्हणजेच माझ्या ताईनी, मी त्यांना ताई बोलते ना। तर त्या खूप छान नॉनव्हेज बनवतात, म्हणजे मच्छी एवढं छान बनवतात, मच्छीचं कालवणही छान बनवतात आणि मच्छी तर एवढं छान तळतात ना, असं आतून एकदम छान तळतात आणि मला तर खूप आवडतात आणि सर्वांनाच खूप आवडतात, माझ्या मुलींनाही खूप आवडतात त्यांनी तळलेली मच्छी। तर रेसिपी तुम्ही पूर्ण बघा, तुम्ही नक्की बनवून बघा।
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी, आणि नक्की बनवून बघा रेसिपी, तुम्हाला ही खूप आवडेल. बाय, थँक्स फॉर वॉचिंग.